आहा, मस्त. खूप छान दिसते. रंग, टेक्स्चर परफेक्ट असं सिल्की स्मूथ टेक्स्चर आलंय, जसं की रेस्टॉरंटमध्ये आपण खातो व्हेज कोल्हापुरी, एक्झॅक्ट तसं. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. खूप रिक्वेस्टेड अशी रेसिपी बघतो आज आपण. व्हेज कोल्हापुरी कशी बनवायची ते बघतोय. तर त्यासाठी आपण इथे भाज्यांमध्ये कांदा घेतला आहे. साधारण 4 कांदे इथे मी घेतलेत. थोडेसे मोठे मोठे कट करून घेतलेत कारण आपल्याला त्याचा मसाला बनवायचा आहे. 2 टोमॅटो, छान असे लाल बुंद टोमॅटो घ्यायचे, त्याने भाज्यांच्या ग्रेव्हीला रंग खूप छान येतो. हे पण असे मोठ्या चंक्समध्ये कट करून घेतलेत. पनीर आहे 125 ग्रॅम. थोडासा फ्लॉवर आहे. फ्लॉवरचे असे छान गोंडे घ्यायचे, फुलं घ्यायची. थोडेसे फ्रेंच बीन्स, श्रावणी घेवडा, गाजर आणि मटार. आता मसाल्यांमध्ये आपल्याला काय काय हवं ते बघूयात. सुक्या बेडगी मिरची आहे इथे, ड्राय बेडगी मिरची. खड्या मसाल्यांमध्ये चक्रीफूल घेतलं, थोडीशी दालचिनी आणि मसाला वेलची, आणि त्याचबरोबर आपल्याला एखादं तमालपत्र लागेल. काजूचे तुकडे आहेत, 7-8 काजूचे तुकडे घ्यायचेत करून. मगज बी आहे, टरबूजाच्या बिया बाजारामध्ये आरामशीर मिळतात. हे नसेल अवेलेबल तर तुम्ही मग थोडंसं काजूचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर आपल्याला 3 ते 4 लसूण पाकळ्या लागतील. आल्याचे तुकडे, 1 चमचा धनेपूड आणि 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला. घरी बनवलेला कांदा लसूण मसाला वापरू शकता किंवा बाजारात विकत मिळतो तोही वापरू शकता. किंवा गेल्या वर्षी मी घरच्या घरी हा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा याची रेसिपी पोस्ट केली होती. ती रेसिपी फॉलो करून तुम्ही घरी हा मसाला बनवू शकता. आता ही जी व्हेज कोल्हापुरी आपण बनवतोय तर ह्या भाजीची खासियत म्हणजे याला जे टेक्स्चर असतं ते खूप छान असं सिल्की आणि स्मूथ असतं. तर ते टेक्स्चर येण्यासाठी, तो रंग येण्यासाठी आपण काय करतोय, इथे मी वाटीमध्ये गरम पाणी घेतलंय. यामध्ये आपण या ज्या बेडगी मिरची घेतली आहे, सुकी बेडगी मिरची, हे भिजत घालणार आहोत. 15 ते 20 मिनिट आपल्याला हे भिजवून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, ही मिरची मऊ होते आणि त्याचा जो रंग आहे तो ग्रेव्हीमध्ये छान असा फुलून येतो. त्यामुळे ही मिरची आपण मस्तपैकी भिजवून घेऊयात. साहित्य सांगताना ढोबळी मिरची सांगायची राहिली. ॲक्च्युली मी आज व्हेज बिर्याणी आणि व्हेज कोल्हापुरी ॲट अ टाईम शूट करते. तर भाज्यांमध्ये आपल्याला इथे शिमला मिरच हवी, ही अशी क्यूब्समध्ये कट करून घ्यायची. आता या ज्या सगळ्या भाज्या आहेत या आपण फ्राय करून घेणार आहोत. बऱ्याचदा डीप फ्राय करून घेतात, पण मी इथे शॅलो फ्राय करून घेते. सगळ्यात आधी आपण इथे फ्लॉवर घेऊयात शॅलो फ्राय करून. फ्लॉवर फ्राय करायला थोडासा जास्त वेळ लागतो म्हणून मी आधी इथे फ्लॉवर वापरते. फ्लॉवर थोडासा होत आला की मग आपण बाकीच्या भाज्या यामध्ये ॲड करणार आहोत. चला, इथे फ्लॉवर हलकासा शिजत आलेला आहे, फ्राय होत आलेला आहे. आता आपण यामध्ये गाजर घालूयात. गाजराचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या यामध्ये घालू शकता. त्यानंतर श्रावणी घेवडा, ढोबळी मिरची, आणि हे पण आपण फ्राय करून घेऊयात. आता इथे भाज्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. आपल्याला ओव्हर कुक नाही करायचं, याचा क्रंच आहे तो राहिला पाहिजे कारण ग्रेव्हीमध्ये परत या भाज्या शिजल्या जातात. त्यामुळे आता हे मी बाजूला काढून घेते भाज्या. आता जे पनीर आहे आणि मटार आहे, पनीर मी शक्यतो फ्राय नाही करत, तसंच घालते. आणि मटार आहे, मटार मी इथे फ्रोझन घेतलेला आहे त्यामुळे तो ऑलरेडी शिजलेला आहे. तुम्ही जर ताजा मटार वापरत असाल तर या भाज्यांबरोबरच तो तळून वापरू शकता. आणि तुम्हाला जर फ्राय नसतील करायचे या भाज्या तर तुम्ही ब्लँच करून घेऊ शकता. ब्लँच करायचं म्हणजे काय करायचं, उकळत्या पाण्यात या भाज्या सोडायच्या आणि या 70-80% होत आल्या की त्या पाण्यातून काढायच्या आणि थंड पाणी असतं, आईस वॉटर जे असतं, त्यामध्ये या भाज्या सगळ्या घालायच्या. त्यामुळे तो भाज्यांचा जो रंग आहे तोही छान टिकतो आणि त्या मऊ नाही पडत आणि छान शिजलाही जातात. आता भाज्या तळून झालेल्या आहेत. पॅनमधलं जे जास्तीचं तेल होतं ते मी काढून घेतलं, नंतर ग्रेव्ही बनवायला त्याचा उपयोग होईल. आता थोडं 1 चमचाभर तेल आहे, यामध्ये आपण आधी कांदा घालूयात.
कांद्याबरोबरच आपल्याला लसूण घालायचं आणि लसूण बरोबरच आल्याचे तुकडे. तर कांद्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात. चला, तर इथे जवळजवळ 5-6 मिनिट कांदा मी परतून घेतलेला आहे. छान कॅरमलाइज झाला आहे कांदा, एकसारखा असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया, त्याचबरोबर काजूचे तुकडे आणि हे मगज बी हे मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. चला, इथे टोमॅटो पण व्यवस्थित शिजले आहेत, मऊ झाले आहेत. आता गॅस बंद करते. हे थोडंसं थंड झालं की आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता हा जो मसाला आपण भाजून घेतला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आणि ही जी लाल मिरची आहे, बेडगी मिरची, जी आपण गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर ही मिरची आपल्याला घ्यायची. पाणी घ्यायची गरज नाही आहे, फक्त मिरचीचे तुकडे घ्यायचे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला छान अशी स्मूथ पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, अगदीच लागलं तर एखाद दुसरा चमचा तुम्ही पाणी घालू शकता, पण टोमॅटोमध्ये जेवढं मॉइश्चर असतं ते हे प्युरी करण्यासाठी इनफ असतं. तर इथे हे वाटण बनवून तयार आहे. मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे हे वाटण करताना. आणि तुम्ही बघू शका रंग खूप सुरेख आला आहे, खूप छान दिसतं. त्याचबरोबर टेक्स्चरही जबरदस्त आलं. तर हे जे वाटण हे तुम्ही कितपत छान असं स्मूथ वाटून घेता त्यावर तुमचं हे व्हेज कोल्हापुरीची ग्रेव्हीचं टेक्स्चर, कलर खूप डिपेंड पडतो. त्यामुळे वाटण वाटत असताना किंवा दळताना कंटाळा अजिबात करायचा नाही. एक 4 ते 5 मिनिट जाऊ शकतात याची व्यवस्थित कन्सिस्टन्सी येण्यासाठी. मसाला तयार आहे. आता इथे कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये आपण 1 मोठा चमचा बटर घालतो आहे. कुठल्याही ग्रेव्ही भाजीसाठी बटर खूप युजफुल पडतं. त्याचा फ्लेवर एकतर छान येतो आणि त्या ग्रेव्हीला टेक्स्चर खूप छान येतं, म्हणून मी इथे 1 चमचा बटर घातलं. बटर घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल बटर नाही घातलं तरी चालेल, किंवा मग तुम्ही तुपाचा वापर केलात तरी चालेल. 1 चमचा 2 चमचे साजूक तूप घातलं किंवा इव्हन डालडा जरी घातलं तरी त्या ग्रेव्हीला टेक्स्चर खूप छान येतं. तर बटर व्यवस्थित मेल्ट होऊ देऊया. बटर मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण आपले खडे मसाले घालूयात. चक्री फूल, मसाला वेलची, दालचिनीचे तुकडे, त्याचबरोबर तमालपत्र. थोडंसं 1 मिनिटभर हे आपण फ्राय करून घेऊया. सुक्या लाल मिरच्या पण घालायच्यात यामध्ये. फ्रेश मसाल्यांचा फ्लेवर एवढा छान येतो तेलात परतला की. आता यामध्ये आपण हे वाटण घालूयात. हे मिक्स करायचं आणि मीडियम हीटवर एक 4 ते 5 मिनिट हे आपण व्यवस्थित परतून घेऊयात वाटण. एक 5 मिनिट मीडियम हीटवर हा मसाला मी छानपैकी फ्राय करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बेडगी मिरचीचा रंग खूप छान उतरला आहे या ग्रेव्हीमध्ये आणि याचं जे टेक्स्चर आहे किंवा कलर आहे परफेक्ट हॉटेल स्टाईल जशी असते व्हेज कोल्हापुरी तसंच आलं आहे मस्त. तर आपण यामध्ये कांदा लसूण मसाला घालूयात आणि धनेपूड. कांदा लसूण मसाला नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही गरम मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा तुमच्या आवडीचा दुसरा कुठलाही मसाला यामध्ये वापरू शकता. आता हे आणखी आपल्याला एक 3-4 मिनिट मसाले चांगले परतून घ्यायचे त्या ग्रेव्हीमध्ये. चला, तर ही ग्रेव्ही पण मस्तपैकी शिजवून झाली आहे. मसाल्यातून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. खूप तर्रेबाज ही व्हेज कोल्हापुरी नसते, पण या ग्रेव्हीचं टेक्स्चर खूप असं मुलायम असतं, सिल्की असतं. आता आपण यामध्ये पाणी घालूयात कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी घातलं आणि गरम पाण्याचाच आपण इथे वापर करतो. अगदी थोडं घालायचं, खूप पातळ नाही करायची आपल्याला ही ग्रेव्ही. त्याबरोबरच आपल्याला मीठ पण घालायचं चवीपुरतं.
मिसळून घ्यायचं आणि आणखी 4 ते 5 मिनिट आपण ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेऊयात. आणि पाणी घातल्यावर, गरम पाणी घातल्यावर 1-5 मिनिट आणखी मी ही ग्रेव्ही शिजवून घेतली आहे. फ्लेवर एवढा जबरदस्त येतो आणि रंग तर अप्रतिम आलाय, टेक्स्चर मस्त. आता आपण या ज्या भाज्या तळून घेतल्या होत्या या भाज्या घालूयात यामध्ये. त्याचबरोबर मटार आणि पनीर हे मिक्स करून घेऊयात भाज्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित. आणि आता झाकून फक्त 1-5 मिनिट आपण हे शिजवून घेऊयात. आणि जस्ट 1-5 मिनिट मी ही भाजी मस्त शिजवून घेतली आहे, जेणेकरून या मसाल्यांचे फ्लेवर आपल्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये उतरतील. आहा, मस्त. खूप छान दिसते, रंग, टेक्स्चर परफेक्ट असं सिल्की स्मूथ टेक्स्चर आलंय, जसं की रेस्टॉरंटमध्ये आपण खातो व्हेज कोल्हापुरी, एक्झॅक्ट तसं. तर आपण सर्व करूयात. आहा, मस्त. व्हेज कोल्हापुरी बनवून तयार आहे. व्हेज कोल्हापुरी अफलातून दिसते. तुम्ही अर्थातच नान किंवा पराठ्याबरोबर सर्व करू शकता. जिरा राईस बरोबरही खूप छान लागते. नान, पराठा, जिरा राईस या रेसिपी सगळ्या वेबसाईटवर आहेत, यूट्यूबवर आहेत. तुम्ही फक्त नान आणि मधुराज रेसिपी मराठी सर्च करा आणि तुम्हाला ती रेसिपी मिळेल. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.